नीट नाही केलं तर आपलं मन खाणार आहे तरी बरोबर नाही केलं. काय कुठं जायचंय बघा कसं माझ्याकडे बघतोय बी ना. हे आता हे पडून ह्याचा अजून वाढणार. मग आता थोडे रंग बघा चेंज झालेत. आता 5-5 मिनिटात बदली एकदम चेंज. इथे चांगला खेळ होता सुक्यामध्ये, तो बाहेर गेला ओला व्हायला. नमस्कार ताईंनो, कालच्या व्हिडिओनंतर ह्या व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. कालचा व्हिडिओ म्हणजे दुधी भोपळ्याचे घारगे म्हणजेच वडे रेसिपी बघा तुमच्याशी शेअर केलेली आहे मी. नसेल तुम्ही व्हिडिओ पाहिला तर मागचा व्हिडिओ बघा चॅनलवरती, त्यात तुम्हाला रेसिपी पाहायला मिळेल. म्हणजे ही रेसिपी करून झाल्यानंतर, नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे घरगुती धूप करायला. आता हे जे मिक्सर आहे ना ते मी नाही केलेलं आहे. म्हणजे हे जे धूप आहे ना त्याचं ज्या काही वस्तू आहेत त्या मी मिक्स नाही केलेल्या आहेत. कुणाल येताना मुंबईवरनं हे सर्व घेऊन आला होता. म्हणजे आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांनी हे सर्व तयार केलं होतं. त्यात आहे शेण, म्हणजे मी जो अंदाज बांधला आहे त्या पद्धतीने तुम्हाला सांगते, म्हणजे सुगंधावरनं माहिती पडत होता. शेण आहे, त्यात कापूर आहे, तेल आणि मला वाटतं देवादेवाची जी फुलं असतात, म्हणजे पूजा केल्यानंतर बघा आपण फुलं ती फेकून देतो, ती फुलं सुकून त्यात घातलेली आहेत असा मी अंदाज केलेला आहे. म्हणजे त्या कुस्करांना मी ते वळायचा प्रयत्न करत होते. म्हणजे वड्या करायचा माझा विचार होता, पण काही केला ते होतच नव्हतं. तर म्हटलं काय करावं, बराच वेळ प्रयत्न करत होते पण होत नव्हतं. मग मी काय केलं, त्यात टाकलं गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि चुलीतली राख, हे सर्व मिक्स केलं आणि नंतरला हे बघा व्यवस्थित असं मळून घेतलं आणि झालं. त्यात मी सक्सेस झालेली आहे. व्यवस्थित मळून घेतल्यानंतर आवडीप्रमाणे त्याच्या वड्या पाडून घेतल्या. वड्या अशासाठी मी करत होती, प्रयत्न करायचं की धूप बघा मिळते स्टिकमध्ये बघा मिळतं, त्या पद्धतीने माझा विचार चालला होता. पण त्या अगोदर काही सक्सेस होत नव्हतं, पण नंतरला जे पिठं मी त्यात मिक्स केली त्याच्यानंतर मग ते सक्सेस झालं. आणि मग इथे बघा मी छानपैकी असं करायला घेतलं. खूप सुंदर सुगंध त्यातून येत होता. म्हणजे हे जे घरगुती धूप आहे ना त्याच्यामुळे फेकायची माझी अजिबात इच्छा नव्हती. म्हटलं काहीतरी म्हटलं करूया आणि ह्याचा म्हटलं वापर करूया. हे दिलेलं आहे आमच्या एका नातेवाईकांनी. आता त्यांनी त्यांचं नाव सांगायचं की नाही, कारण कोणाला आवडतं नाही आवडत, त्याच्यामुळे इथे मी नाव काही सांगत नाही आहे. तर त्यांनी हा जो काय म्हणूया धुपाचा डबा आहे ना त्यांनी कुणालजवळ पाठवला होता. तर अशा पद्धतीने बघा वड्या मी अशा थोड्या जाडसरच केल्या, कारण लवकर संपवायच्या विचाराने थोड्याशा जाडसर आकाराच्या तयार करून घेतल्या आणि मग उन्हात सुकत ठेवल्या. परत सावली आली. काय चाललं आमच्याकडे, गाडीला काहीतरी करतायत. काय करतं, ग्रीसिंग भेटलं? ग्रीस मग ऑइल भेटला काय? चला आता काय जरा मध्ये उन्हामध्ये टाकूया सुकत. म्हणजे मला वाटतं 2 दिवस जातील सुकायला. आपल्याकडे उन्हाची काही कमी नाही, त्याच्यामुळे काही चिंता नाही. सुकू देते आता चांगलं. आणि आज हे बघा कपड्याचा राडा पडला आहे. आज काय केलं आहे, कुणालच्या चादरी 3-4 चादरी टाकल्यात धुवायला, म्हणजे भिजत घातल्यात. त्या आता टाकते मशीनला. ह्या टॉवेल टाकले होते कुणालचे आणि कुणालच्या बाबांचं, तर पटकन आहे ना हे धुवून घेते. काय मागा शहर बघा कशा कुई कुई करतात मला बघून. हे बघा ऊन आलं ना, मग अशी सावली होती तुम्हाला दाखवलं तेव्हा, आणि आता लगेच ऊन आलं. हे असं सगळं चाललेलं आहे सकाळपासून. आणि ह्यांचं ग्रीसिंगचं काम चालू आहे जोरात. गाडीचे दरवाजे मला वाटतं जाम झालेत ना, त्याच्यामुळे ते करतात ऑइलिंग ग्रीसिंग. कुणाल पण आहे आणि कुणालचे बाबा पण आहेत, दोघं पण आहेत. कुठला वाला? मग ते ऑइल लावल्यावरती होतं बरोबर. सर्व्हिसिंग गावाला सर्व्हिसिंग नाही होत काय? गाडीचे गावाला काहीच काम मी करत नाही. कोणी नीट नाही केलं तर आपलं मन खाणार आहे तरी बरोबर नाही केलं. हां बरोबर. त्यांनी केलं तरी सुद्धा आपलं मन खाणार. पटत नाही आपल्या मनाला ना. करा बाबा. तो हा दरवाजा पण जाम झालेला तिकडचा असतं, आपण सरकवतो ना हा, तो त्याला लावला ऑइल. आता ग्रीस बघितला तर अजून तो ग्रीस तिथे बघ ना, मी बोलली ना त्या बाथरूमच्या इथे बघ जरा, चेक कर तिथे असणार. हा फुलच बाजा काय अशी बंद उघडतच नव्हतं. बोल आता उघड दाब उघड. बस ती नेम प्लेट हलते बघ ती. हे बघा चादरी गोधड्या स्पिन होत आहेत, सगळ्या धुवून झालेल्या आहेत. आणि ते कुणाला जोरशरमध्ये कामाला लागलेलं आहे. त्याने पूर्ण गाडी म्हणजे आतून मला वाटतं बाहेर साफ करायला घेतलं नाही.
त्या सर्व मॅटी होत्या ना त्या गाडीच्या वर, तिथे पण सुकत घातलेली आहे. आणि इथे पण त्या सगळं कपड्याचं पाणी ते निघालं, त्याने धुवून काढलं त्याने. आणि ऊन बघा कसलं पडलं आहे ते. आणि हा बघा शेरू आपला, त्याला आत्ताच सोडले. ए शेरू, तुम्हाला भाग्या दाखवते. हा बघा भाग्याला मगाशी सोडलं होतं, तो आता झोपलाय म्हणजे जागा आहे. बघा शेपटी कशी हलते. अरे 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 आबा खाबा नळ चालू राहिलाय. काय नाही, उन्हाची मजा घेत आहे ना, ते बघतोय म्हटलं. उन्हाची मजा घेत आहे दोघं पण माय लेकर. एक गाडी साफ करून आणि कपडे धुते आत्ता उन्हातून होते. झाल्या तुझ्या चादरी? बाहेर जायचं नाही. ते चादर हळू दे, पळेल बघ घरात. वाऱ्याने फक्त हल्ली पाहिजे. बाहेर जायचं नाही ना उन्हात. वाजले किती बघ. चला तुला बस झालं तर जास्त उन्हामध्ये हे करू नको. कपडा संध्याकाळी मार ना. हे बघा आता बाहेरचं काम आटपलं. मी थोडंसं बाकी आहे, ते बाहेरचं अंगण धुवायचं आहे. तर कुणालच्या बाबांना पाणी उठत आहेत. मी किचनमध्ये आली जेवण करायला. तर ही उसळ बनवते, चणे आणि हिरवे वाटाणे याची मिक्स उसळ. हे वाटप आपलं वाटून झालं आहे. इथं कुकर लावून झालं आहे भाताचा. आणि ह्याच कढईमध्ये ते बनवते. म्हणजे वाटप ज्यात भाजलं ना, कढई बघा किती काळी झाली ते. त्यातच पटकन करून घेते म्हणजे लगेच होईल. ते बघा त्यात बाहेर अंगण आणि ऊन असलं पडलंय ना. ऑक्टोबर हीट ना, इतकी गरमी जाणवते बाप. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता थोडासा उशीर झाला आहे ब्लॉग करायला, म्हणजे दुपारची वेळ आहे आता. आणि प्रचंड उकाडा, ऑक्टोबर हीट चालू झालेलं. म्हणजे 2 दिवस झाले पाऊस नाही पडला, आणि त्याच्यामुळे आता गरमीनंच जाणवते. आणि ह्यावेळेस भरपूर असे जाणवते. आमच्याकडे आज कामं जोरशोरमध्ये चालू आहेत. कुणाला सांगते ठेवा ठेवा, तर कुणाला काय ठेवत नाही आहे. त्याच्या अजून पण गाडी पुसायचं काम चालू आहे. ते गाडीची चाकं आहेत ना, ती तो पुसतोय. तिकडे परत ती जरा गाडी इकडून तिकडे गेली का ते परत चिखलाने मागणार, पण तो काय ऐकत नाही आहे. त्याचे बाबा पण सांगून सांगून थकलेत, ते इथेच बसलेले आहेत. गरमी होते ना, म्हणून सगळेजण बाहेर वाऱ्याचा आनंद घेतोय. इथे वारा छान येतो. आणि आता हे कसं धुवून काढलं ना पडवी, त्याच्यामुळे असं थंडावा आहे. आता हे थोड्या वेळाने ना 1-10 मिनिटांनी बघा हे सुकून जाईल. बरं वाटतं इथे बाहेर जेवायला, म्हणजे बाहेर बसायला पाहिजे. काय वाटतं? तेच बसायचं. आता गरमीत तर तेच करायचं, जेवण घ्यायचं, इथे बाहेर येऊन बसायचं आरामात. घरामध्ये असं प्रचंड उकाडा होतोय. आपला भाग्या झोपलाय किचनच्या इथे आतमध्ये, तिकडे थंडावा असतो ना. आणि शेरू इथे हॉलमध्ये आहे, त्याला बांधून ठेवलं आहे शेरूला. भाग्या फुलला आहे. चला आता काय जेवण शिजतंय. बरं मी मगाशी उसळ दाखवली ना, म्हणजे फोडणीला घातली. आणि आता अजून एक 5 ते 10 मिनटं शिजत ठेवणार, मग ती तयार होईल. आणि मग ह्यांना जेवायला वाटते. मग हा बरं वाटतं बघ, कितीच मस्त वारा आला बघ. बघूया. चिकनसारखा सुगंध सुटला, चिकनसारखा. हे बघा उसळ आपली मिक्स. आता ह्यांना जेवायला वाटते. तुम्ही ना शेरूचं तोंड बघा बघा. घरातले सगळेजण झोपलेले आहेत. म्हणजे माझं कसं काम चालू आहे एडिटिंगचं, म्हणून मी ते बसलेली आहे किचनमध्ये. आणि हे दोघंजणं थोडा वेळात झोपलेले आहेत. आणि ते कधीपासून जागे आहेत. ते त्यांना जायचं आहे रानामध्ये, म्हणजे बाहेर जाण्यासाठी ते ना कधीपासनं वाट बघतात कुठून आम्हाला जायला मिळतं आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, मला वाटतं 3-3:30 काहीतरी झाले असतील. भाग्या बघा कसं बाहेर बसला आहे तो. हे असं त्यांचं असतं, नेहमीचं असतं. आणि काय होतं, सोडायला काय हरकत नाही आहे. बाहेर गेलं खेळायला वगैरे, थोडा वेळ खेळलं तर ठीक आहे, पण जातात नाही 2-2, 3-3 तास जाऊन राहतात. आणि मग त्यांची तब्येत बिघडते. मी कारण घाण वगैरे लोक खातात आणि मग आजारी पडायचा चान्स असतात. त्याच्यामुळे मला आता आम्हाला की नाही भीती वाटते त्यांना बाहेर सोडायला. त्याच्यामुळे म्हटलं नकोच. वाघ्या तर बघा अजिबात झोपलेला नाही. तो कधीपासून इकडे तिकडे त्यांच्या घिरट्या चालू आहेत. मी किती वेळ झाला मी बघते, त्यांचं निरीक्षण करते मगापासनं. हा बघा कसा आहे ना. काय कुठं जायचं आहे बघा, कसं माझ्याकडे बघतोय. अजिबात बाहेर सोडणार नाही.
चला माझं काम मी करून घेते, थोडंसं बाकी आहे माझं एडिटिंग. हे बघा संध्याकाळ झाली आता, म्हणजे 5:30 झाले संध्याकाळची. आणि वरती ना तुम्हाला सूर्य दाखवते बघा, किती छान बघा रंग. आता ह्याच्यानंतर ना अजून सुंदर रंग येतील. आणि हा बघा, ए भाग्या इथे भाग्या. आता बाहेर ना एक फेरी मारून आले. त्याला सोडलं ना तेव्हा तो शांत झालेला आहे, पण लगेच आला. म्हणजे ही जी आयडिया आहे ना आमची, ती काम करते. दोघांना पण एकत्र नाही सोडायचं. दोघांना एकत्र सोडलं का मग 2-2, 3-3 तास ते घरामध्ये येत नाही. मग पण एकटं एकटं सोडले ना का 10 मिनिटात घरात येतात. मग आता पण बघा, अगोदर आहे ना शेरूला सोडलं होतं. हा बघा शेरू इथे, हा जाऊन आला 10-15 मिनटं फिरून आला. आणि मग ह्याला बांधून ठेवलं आणि मग आता वाघ्याला सोडलं. ही आयडिया एकदम काम करून गेलेली आहे ना वाघू. आता काही चिंता नाही. ए वाघुडी, कोणाला भाग्याला ना? नाही नाही खेळतोय तो शेरू हे करतोय ना. शेरूची काही चिंता नसते हो, तो जातो आणि येतो असं लगेच. भाग्याचीच जरा चिंता वाटते आम्हाला. आणि ते बघ काम चालू आहे आमचं, काही नेहमीचंच आहे ते, काही वेगळं नाही आहे. काय करतो ए चिची नाही खायची, चिची नाही खायची. तर इकडे तो बघ ना कसा करतोय शेरू. त्याचा जीव वर खाली होतो ना. चप्पल घालते मी, बिना चप्पलेची फिरते. तर आता का संध्याकाळची कामं करायची, काहीतरी चांगलं बनवा. भजी बिजी, चण्याचं पीठ दळलेलं आहे. कुणाच्या पण मस्काला लागतो. हे इकडचं त्यांना म्हटलं जरा अगोदर साफ करून द्या, कारण इथे ना वावरायला भीती वाटते घराच्या जवळ. शी वाग्या, शी नाही खायची. तर दमते जरा, चिची खायची नाही. गवतच लय वाढलंय ना हे. आणि गवताला बघा हे असं आलेलं आहे, काय त्याला म्हणतात, बी ना. हे आता हे पडून ह्याचा अजून वाढणार. मग नाही, ते पुढच्या वर्षाला ते बी येणार उठणार परत. नाही मग तेच बोलते ना, ते उलट डबल वाढवणार हे बी असं तयार झालं तर. पुढच्या वर्षाला त्याची बी होणार. हे मोठं काम ना गावाला, हे रान बिन सगळं वाढायचं. बापरे, किती वेळा साफ करायचं असं हे होतं एकदम. काय करायचं, पण घराभोवतीचं आहे तर आपल्याला साफ करावंच लागतं. चला बाबा, आता बघ सूर्य कसा झाला. आता परत दाखवत्या बघा, आता थोडे रंग बघा चेंज झाले. आता 5-5 मिनिटात बदली एकदम चेंज होणार रंग थोड्या वेळाने ना. इतकं छान वाटतं ना संध्याकाळच्या वेळेस बघायला, खूप मस्त वाटतं बघायला. सकाळ आणि संध्याकाळ. हा बघ चिकल, चोल जरा हाताने. शॅम्पू देऊ, शॅम्पू देऊ काय? कुणाचं पाऊस दे जरा. हा बघा कसा आता, हा 2 मिनिटं झाले तो बाहेर गेला आणि मला वाटतं धडपडला चिखलामध्ये, पूर्ण मातीमध्ये येऊन. नाही पडला तो चिखलामध्ये. अरे कोणाचा तरी आवाज ऐकून पळत सुटला. हा पाय घसरला असेल ना, एक साईडने सगळा चिखलने माखून आलाय. हे असं असतं ना. शॅम्पू आणते बाहेर लई फिरत. आता गेला खरंच काय होतं त्याला आता जायचं. इथे चांगला खेळ होता सुक्यामध्ये, तो बाहेर गेला ओला व्हायला. लबाड. तर नशीब अंग बिंग धुवून देतात म्हणून काही चिंता वाटत नाही ना. कमी करा. आमच्याकडे मोबाईलमध्ये न्यूज चालू आहे आणि इथे रात्रीच्या जेवणाची तयारी बघा. म्हणजे झालं जेवण करून. आज ना मुगाची डाळ केले. भाग्या आणि शेरू यांना आवडते भरपूर. आणि इथे केलेली आहे मुळ्याची भाजी. त्यात खोबरं टाकायचं अजून बाकी आहे. मला वाटतं अजून 2-3 मिनटं लागतील शिजायला. आणि इथे भात केलेला आहे. आज चपाती किंवा भाकरी काहीच नाही. आणि हे भाग्याचं आणि शेरूचं जेवण काढून ठेवले कारण खूप गरम आहे. तर डाळ ना काढून ठेवते. दोघांना ना भूक लागली आणि गप्प झोपलेले आहेत दोघंजणं. म्हणजे भूक लागली का दोघंजणं गप्प असतात. त्याच्यामुळे म्हटलं त्यांचं जेवण ना गार करून ठेवते, म्हणजे उठले का लगेच खातील मग असं. चला जरा डाळ काढते त्यांच्या बाउलमध्ये. बसा खाली, भाग्या खाली बस.
शेरू खाली बस. चला ह्यांना ना जेवण देते दोघांना. त्यांना लागले भूक, त्याच्यामुळे त्यांचं जेवण आहे ना कुणाला जेव्हा थंड करतात फॅनच्या खाली, आणि म्हणून मग हे दोघं जण ना असे जरा लाडीगोडी करतात. हा बघा वाघ्या बघा, वाघ्या बघा, बघ ना कसं करतोय, बघ ना काय रे वाघ्या. चला आता ह्यांचं जेवण झालं की मग आम्ही जेवणार, आणि मग बाकीचं जे काही बघा रुटीन असतं, भांडी घासायची, मग झोपून जायचं. असा हा आजचा आमचा दिवस गेलेला आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ह्यांचं पण काय चाललं दोघांचं.